नमस्कार, आपण पाहता एव्हरीथिंग इज हिअर यूट्यूब चॅनल। या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे। ही 2 पानं आणि काळ्या मिठाचा एक छोटासा खडा रात्री झोपताना चावून खा। पोटाची तुमची कितीही जुनी समस्या असेल ती पूर्णपणे निघून जाईल। म्हणजे पोटामधली कुठली समस्या असेल, तुम्हाला वारंवार गॅस होत असेल, पोट फुगून येत असेल, अपचन होत असेल किंवा करपट ढेकर येत असतील किंवा पोटामध्ये तुमचे किडे झालेले असतील, त्याचबरोबर या उपायामुळे सर्दी, ताप आणि खोकला ह्या ज्या वारंवार होणाऱ्या समस्या आहेत त्या पण पूर्णपणे निघून जातात आणि अपचनाची समस्या पूर्णपणे निघून जाते। अपचनामुळे जी डोकेदुखी होते, डोकेदुखी समस्या होते, पित्त झाल्यावर प्रचंड प्रमाणामध्ये डोकं दुखतं, ती सुद्धा निघून जाते। शिवाय या उपायामुळे हाडे तुमचे मजबूत होऊन तुमच्या शरीरामधून कोलेस्ट्रॉलचं प्रमाण जे आहे ते कमी होईल। इतका जबरदस्त उपाय तुम्ही करून बघा। कुठल्याही रासायनिक घटकांपेक्षा आता विविध प्रकारचे रासायनिक घटक बाजारामध्ये मिळतात। 2 सेकंदामध्ये 10 सेकंदामध्ये पोटामधून तुमच्या गॅसची समस्या निघून जाईल अशा पद्धतीचे जे प्रोडक्ट्स आहेत त्यापेक्षाही या उपायाचा तुम्हाला लगेच इन्स्टंट परिणाम जाणवेल आणि हे पूर्ण आयुर्वेदिक आहे। अगदी 1 मिनिटामध्ये तुमच्या पोटामधून गॅस पूर्णपणे निघून जाईल, ढेकर येईल आणि ढेकरामधून पूर्ण गॅस तुमच्या पोटामधला निघून जाईल। पोटफुगीची समस्या कायमस्वरूपी निघून जाईल आणि एक 4 ते 5 दिवस जर तुम्ही हा उपाय केला तर ही सतत होणारी समस्या पूर्णपणे निघून जाईल। तर ही जे 2 पानं तुम्हाला दिसत आहेत हे तुम्हाला सहजरित्या उपलब्ध होतात। ही आहेत पुदिन्याची पानं। पुदिना आपल्याला सर्वत्र उपलब्ध होतो। पुदिना हा आयुर्वेदामध्ये इतका महत्त्वाचा घटक आहे पोटामधले गॅस, अपचन, करपट ढेकर आणि पोटामधले किडे पूर्णपणे घालवण्यासाठी, त्याचबरोबर सर्दी, ताप, खोकला घालवण्यासाठी। आणि त्याबरोबर जो दुसरा घटक आहे ते आहे काळं मीठ। काळं मीठ सुद्धा आपल्याला कुठल्याही किराणा दुकानामध्ये मिळतं। तर काय करायचं आहे, 2 पुदिन्याची पानं घ्यायची आहेत, स्वच्छ धुवून घ्यायची आहे ती 2 पुदिन्याची पानं आणि त्यामध्ये हरभऱ्याच्या डाळी एवढं आपल्याला काळं मीठ घ्यायचं आहे। 2 पानामध्ये टाकून हे काळं मीठ त्या पुदिन्याच्या पानाबरोबर चावून खायचे आणि त्यानंतर 1 ते 2 कप कोमट पाणी प्यायचं आहे। रात्री झोपताना हा उपाय करायचा आहे। घशामध्ये जर इन्फेक्शन झालेलं असेल तर ते सुद्धा या उपायाने पूर्णपणे निघून जातं। शिवाय वारंवार गॅस होणे, पोटफुगी, अपचन, सतत ढेकर येणं, करपट ढेकर येणं, पोट साफ न होणं आणि त्यामुळे डोकेदुखी समस्या या पूर्णपणे निघून जातात। शिवाय पोटामधले किडे सुद्धा तुम्हाला सकाळी पडलेले दिसतील। इतका हा जबरदस्त उपाय, अगदी साधा, सहज करता येणारा, कुठलाही साईड इफेक्ट नसणारा हा उपाय आहे। हा उपाय तुम्ही करून बघा। तुमच्या पोटामध्ये सतत गॅस होण्याची समस्या पूर्णपणे कायमस्वरूपी निघून जाईल। तर हा उपाय तुम्ही करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा उपाय शेअर करा आणि अशाच नवनवीन उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी एव्हरीथिंग इज हिअर या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा। नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा। धन्यवाद।